हॅलो व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आज आपण चॅप्टर नंबर 2 म्हणजे प्लॅन्ट किंगडम चालू आहे. ते प्लॅन्ट किंगडममधले पार्ट टू म्हणजे आल्गे. हे आल्गेचं जरा डिटेलमध्ये बघायचं आहे. सो व्हॉट इज ॲक्च्युली आल्गे? आल्गे इज अ मल्टीसेल्युलर आपण प्लांट म्हणजे काय आहे त्याचं डेफिनेशन घेतलं होतं. तेच डेफिनेशन थोडंफार इथं येणार आहे. मल्टीसेल्युलर अनेक पेशी असलेले मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम. ॲट द सेम टाइम इट इज ए यूकॅरियोटिक ऑर्गॅनिझम. मल्टीसेल्युलर यूकॅरियोटिक ऑर्गॅनिझम विथ क्लोरोफिल म्हणजे क्लोरोफिलस ऑर्गॅनिझम having cell wall. It's a very important cell wall, presence of the cell wall. Like organisms, is belong to the group algae. And this algae, the definition is near about the definition of the plant. What is actually plant? Same idea. Algae is also one of the plant. Okay. Then out of this multicellular, some of the algae unicellular. That is actually put under the protista. हे प्रोटिस्टामध्ये ठेवलेलं आहे. पण काही पुस्तकामध्ये एक्सप्लेनेशनच्या वेळेला काही युनिसेल्युलर आल्गेचे सुद्धा मेन्शन करतात. NCERT पुस्तकामध्ये ह्या आल्गेच्या खाली काही युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम युनिसेल्युलर आल्गेचे सुद्धा मेन्शन केलेलं आहे. Okay, so that is the algae. That is a definition for the algae. And this algae is found in the aquatic medium. Aquatic medium means water. जे पाणीमध्ये राहतो त्याला पण अक्वाटिक ऑर्गॅनिझम म्हणायचं आहे. आणि हे पाणी म्हटलं तर दोन टाईप आहे. दॅट इज मराईन वॉटर म्हणजे समुद्रातले पाणी. मराईन वॉटरमध्ये राहणार आहे, समुद्रात राहणार आहे, सी वॉटरमध्ये राहणार आहे. आणि सम ऑफ द मोर फ्रेश वॉटर मीन्स गोडे पाणी. फ्रेश वॉटर म्हणजे रिव्हरमध्ये वगैरे राहणारे ऑर्गॅनिझम दोन्हीकडे दिसतात. अक्वाटिकमध्ये दिसतंय मराईन वॉटरमध्ये आणि फ्रेश वॉटरमध्ये दोन्हीकडे दिसतात. हे दोन्हीच्या मधली एक स्टेज त्याला आपण ब्रॅकिश वॉटर म्हणतात. ब्रॅकिश वॉटर म्हणजे हे नदी आणि समुद्र याचे संगम स्थान त्याला आपण ते ब्रॅकिश वॉटर असं एस्चुरी असं म्हणतात. हे एस्चुरीमध्ये राहणार आहे किंवा ब्रॅकिश वॉटरमध्ये सुद्धा हे आल्गे आपल्याला दिसते. सो आल्गे डिस्ट्रीब्युटेड मराईन वॉटर, फ्रेश वॉटर, ब्रॅकिश वॉटर अँड इट ऑल्सो फाउंड ऑन द मोइस्ट सॉईल. जर सॉईलमध्ये थोडं पाण्याचा संपर्क असेल तर किंवा ओल्या माती असेल तर त्यामध्ये सुद्धा हे आल्गे दिसतात. आपल्याला दिसतं काही ठिकाणी चिखल ते पाणी जास्त नसते पण ते चिखल थोडंफार दाटलेलं ते पाणी कमी होते चाललेलं आहे. तिथं हिरवा कलरचं एक लेअर दिसते. दॅट इज ॲक्च्युली स्पायरोगैरा किंवा आल्गे आहे. सो मोइस्ट सॉईल आणि मोइस्ट स्टोन एकदा दगड असेल तर त्यामध्ये पाण्याचं थोडंफार प्रमाण असेल तर त्यामध्ये सुद्धा हे आल्गे दिसते आपल्याला. सॉईलमध्ये, स्टोनमध्ये आणि वुडमध्ये ते दिसतात. वुडमध्ये लाकडाच्या पीस त्यामध्ये सुद्धा हे आल्गे दिसते आपल्याला. आणि सम ऑफ द आल्गे आर फाउंड एस ए सिम्बायोटिक असोसिएशन. एक्झाम्पल लायकन. आपण पाठीमध्ये अभ्यास केला थोडंफार लायकन. ते लायकन म्हणजे त्यामध्ये फंगस आणि आल्गे दोन्ही आहे म्हणजे आल्गे तिथं आहे. So it living as a symbiotic association in the case of the algae. And some of the algae is found on the surface of the body of the animal. For example, tree sloth म्हणून एक प्राणी आहे. ट्री स्लोथ. हे ट्री स्लोथ भरपूर हेअर केस असलेले एक प्राणी आहे. थोडंफार रॅबिट सारखं असं दिसेल पण ते झाडावरती राहतो. सर तेवढं साईजमध्ये असलेलं ट्री स्लोथ. ते ट्री स्लोथचं स्किनमध्ये किंवा हेअरमध्ये सुद्धा काही algae आपल्याला दिसते. सो algae आर aquatic. Mainly they are aquatic. Marine water, fresh water or brackish water. It found in the soil, stone and wood. तिथं पाण्याचा संपर्क थोडा असले पाहिजे एवढंच आहे. आणि सिम्बायोटिकमध्ये लायकन एक्झाम्पल घेतलं आपण. ट्री हेअरमध्ये राहतो, एखाद्या ॲनिमलच्या स्किनमध्ये राहतो त्याला एक्झाम्पल ट्री स्लोथ. असं ठिकाणी हे आल्गे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. आणि दिस आल्गे मे बी युनिसेल्युलर. काही आल्गे आपल्याला युनिसेल्युलर दिसते. युनिसेल्युलर ॲक्च्युली प्रोटिस्टामध्ये बसवलं पाहिजे पण ते पुस्तकामध्ये ते युनिसेल्युलर आल्गे म्हणून ते मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे मी इथं घेतो युनिसेल्युलर आल्गे. एक्झाम्पल क्लामेडोमोनास. So this is the one of the very important unicellular algae. Another example is the chlorella म्हणून दुसरे एक algae आहे. So these are the unicellular algae. And some of the algae are multicellular and branched, simple branched. ब्रांचड आहे पण सिम्पल ब्रांच आहे. एकदम प्रोफ्युसली ब्रांच नाहीच आहे. म्हणजे मँगो ट्री सारखे किंवा पीपल ट्री सारखे इतकं भयानक ब्रांच असे नसलेले सिम्पल ब्रांच असलेले काही दिसते. त्याला एक्झाम्पल आहे उलोथ्रिक्स म्हणून किंवा कारा घेऊ आपण. चारा म्हणतो किंवा कारा. हे थोडंफार असं ब्रांच असलेलं आहे. आणि हायली ब्रांचड पण आहे. हायली ब्रांचड लार्ज ट्री लाईक
आल्गे सुद्धा या ग्रुपमध्ये आहे. फॉर एक्झाम्पल त्यामध्ये येणारा केल्प म्हणून एक ग्रुप आहे. केल्प हे केल्प नियर अबाउट 100 फूट उंचीमध्ये ते वाढणार आहे. अनेक ब्रांचेस असलेले समुद्रामध्ये, मराईन वॉटरमध्ये, सी वॉटरमध्ये असलेले, सो अशा ठिकाणी हे आल्गे आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे, आता आपण बघायचं आहे हे आल्गेमध्ये रिप्रोडक्शन कसं होतं. हे त्याचं ॲक्च्युली त्याच्या बॉडी प्लांट बॉडी आहे, असं प्लांट बॉडी आहे, त्याला रूट स्टम किंवा लीफ असं काही वेगळं पण काही नसते, म्हणून त्याला ते आल्गे किंवा तालोफाइटा ग्रुपमध्ये ठेवलेलं आहे. आल्गे इज बिलोंग टू दी तालोफाइटा. द बॉडी इज filament like thallophytes, filament like there is no root, there is no stem, there is no फ्लॉवर्स आणि ब्रांचेस असं काही नसते, म्हणून त्याला त्या बॉडीला काय म्हणायचं आहे, तालोफाइट म्हणायचं. सो आल्गेस बिलोंग टू द ग्रुप तालोफाइट. सो दॅट इज द प्लांट स्ट्रक्चर आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन, हे आल्गेचे डिस्ट्रीब्युशन. आता आपण बघायचं आहे त्याचं रिप्रोडक्शन कसं होतं. व्हॉट आर द मेथड ऑफ द रिप्रोडक्शन इन आल्गे. आल्गेमध्ये 3 टाईप रिप्रोडक्शन दिसते. सो रिप्रोडक्शन एखाद्या लॉवर प्लांटमध्ये जे रिप्रोडक्शन दिसते ते सर्व रिप्रोडक्शन आल्गेमध्ये पण दिसणार आहे, बिकॉज आल्गे इज अ लॉवर प्लांट. आपण अभ्यास करून ठेवले. दॅट इज द व्हेजिटेटिव्ह रिप्रोडक्शन. व्हेजिटेटिव्ह वन ऑफ द टाइप ऑफ द रिप्रोडक्शन इज व्हेजिटेटिव्ह पार्ट वापरून रिप्रोडक्शन करणे म्हणजे व्हेजिटेटिव्ह मेथड. अनदर मेथड इज द असेक्शुअल मेथड. असेक्शुअल मेथड आपण अभ्यास करून ठेवले पाठीमागच्या लेक्चरमध्ये. दॅट इज अ स्पोर, डिफरंट टाईप स्पोर तयार करून. आणि सेक्शुअल मेथड ऑफ द रिप्रोडक्शन, हे सर्व टाईप म्हणजे तिन्ही मेथड्स या रिप्रोडक्शनमध्ये दिसते, आपल्याला आल्गेमध्ये दिसते. आता व्हेजिटेटिव्ह मेथड कसं असते. व्हेजिटेटिव्ह मेथड बाय फ्रॅगमेंटेशन म्हणजे एक पीस, म्हणजे असं लांबी जास्त असले स्पायरोगायर असेल तर द स्पायरोगायर इज ब्रेक इन टू स्मॉलर पीसेस अँड ईच पीस डेव्हलपिंग इन टू ए न्यू आल्गे. दॅट इज नॉन एज अ फ्रॅगमेंटेशन मेथड. हे लांबी जास्त दोऱ्यासारखं असले किंवा अनब्रांचड आल्गेमध्ये ते दिसतं जास्त. स्पायरोगायर एक गुड एक्झाम्पल आहे. आता असेक्शुअल मेथड इज बाय द स्पोर फॉर्मेशन. Different type of spore formation taken place in the algae. So what are the different type of spore? The spore is generally known as the zoospore असं म्हणतात. zoospore. zoospore हा शब्द कधी वापरणार आपण, लोकोमोशन करत असेल तर त्याला zoospore वापरतो आपण. जनरली यामध्ये स्पोर फॉर्मेशनमध्ये 2 टाईप स्पोर तयार होतो. एक मोटाईल म्हणजे जूस्पोर, लोकोमोटर ऑर्गन असल्यामुळे त्याला जूस्पोर म्हणायचं. मोटाईल अँड सिमिलर आणि मोटाईल अँड डिसिमिलर. मोटाईल अँड सिमिलर आणि मोटाईल अँड डिसिमिलर असं 2 टाईप स्पोर तयार होतो. हे मोटाईल आणि सिमिलर असेल तर दॅट इज नॉन एज द आयसोगॅमस टाईप. आणि मोटाईल आणि डिसिमिलर असेल तर दॅट इज नॉन एज अनआयसोगॅमस म्हणूया आपण, अनआयसोगॅमस. सर असं 2 टाईप स्पोर दिसतंय. एक मोटाईल दिसतंय, दोन्ही मोटाईल आहे, पण एक दिसायला दोन्ही एकसारखं असतंय आणि एक डिफरंट असतं. मेल आणि फिमेल डिफरंट असतं, म्हणजे 2 टाईप स्पोर तयार होतो. त्याला पण अनआयसोगमी म्हणायचं आणि एकसारखं असेल तर आयसोगमी म्हणायचं. आयसोगमीला एक्झाम्पल क्लॅमिडोमोनास. मग आपण घेतलं क्लॅमिडोमोनासमध्ये आयसोगमी दिसते आणि अनआयसोगमी सुद्धा क्लॅमिडोमोनासमध्ये दिसते. सम ऑफ द क्लॅमिडोमोनास शोईंग अनआयसोगमी क्लॅमिडोमोनास. आणि स्पायरोगैरा असं लॉवर फंगसमध्ये दोन्ही मोटाईल आहे, पण एक सिमिलर आहे आणि डिसिमिलर आहे. आणि नॉन मोटाईल सुद्धा दिसते, म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन. दिस इज द सेक्शुअल रिप्रोडक्शन. आता असेक्शुअल रिप्रोडक्शन आपण जर घेतलंय, असेक्शुअलमध्ये इट मे बी oogamous method. So what is actually oogamous method? Oogamous means it produces 2 type of the gamete. 2 type of gamete तयार करणार आहे. त्यातले एक गॅमेट मेल गॅमेट, हा मेल गॅमेट मोटाईल आहे. मेल गॅमेट इज अ मोटाईल आणि फिमेल गॅमेट हे नॉन मोटाईल आहे. नॉन मोटाईल असा कंडिशन जर असेल तर त्याला आपण oogamous म्हणायचं. दिस इज द मेल गॅमेट. सपोज दिस इज द मेल गॅमेट, हा मोटाईल आहे आणि नॉन मोटाईल. हे दोन्ही एकत्र येऊन तिथे जायगोट तयार होतो. हे जायगोटमधून एक आल्गे तयार होतो. असं कंडिशन त्याला आपण oogamous कंडिशन म्हणायचं. काही oogamous असं पण आहे, मेल लहान असणार आहे. मेल आकाराने लहान असतं, नॉन मोटाईल आहे. आणि फिमेल
साईजमध्ये जरा आकार मोठा असतं, म्हणजे ते हेट्रोगॅमस कंडिशन, याला पण आपण ओगॅमसच म्हणायचं आहे. सर सो दरवेळेला तर ओगॅमस म्हटलं तर मेल मोटाईल असले पाहिजे असं काही नाही, हालचाल करण्यासाठी फ्लजलला असले पाहिजे असं काही नाही. काही वेळा त्याचे साईज लहान असते आणि फिमेलमध्ये त्याचे साईज मोठा असणार आहे, हे सुद्धा ओगॅमसमध्ये येणार आहे. और इट इज नॉन एज अ हेट्रोगॅमेटिक कंडिशन. सो दिस इज द आयसोगॅमी आणि अनआयसोगॅमी, आणि दिस मेथड ओगॅमस इट इज अ हेट्रोगॅमेटिक कंडिशन, डिफरंट टाइप ऑफ द गॅमेट प्रोड्युसिंग. सो दिस इज द मेकॅनिझम ऑफ द रिप्रोडक्शन इन द केस ऑफ द आल्गे. आता आपण काही त्यामध्ये एक्झाम्पल मग सांगितलं, कारा आणि स्पायरोगायरा, क्लामिडोमोनास, वोल्वॉक्स, काहीमध्ये वोल्वॉक्स आहे, वोल्वॉक्स हे कॉलोनियल आहे. सर मग मी सांगितलं त्यामध्ये युनिसेल्युलर, काही युनिसेल्युलर आल्गे आहे, युनिसेल्युलर, सम ऑफ दम आर कॉलोनियल आल्गे अँड सम ऑफ दम आर मल्टीसेल्युलर. असं 3 टाईप आल्गे दिसतात. त्यातलं आपण युनिसेल्युलर हे प्रोटिस्टमध्ये बसवलं पाहिजे, पण काही पुस्तकामध्ये अजून NCERT पुस्तकामध्ये युनिसेल्युलर हे आल्गेमध्ये घेतलेलं आहे. सो युनिसेल्युलर एक्झाम्पल क्लामिडोमोनास. सो कसं असतं क्लामिडोमोनास? क्लामिडोमोनास इज अ स्मॉल स्पोर लाईक स्ट्रक्चर असतं, त्यामध्ये कप शेप्ड एक क्लोरोप्लास्ट आहे आणि इथं त्याला आईस स्पॉट म्हणून एक स्ट्रक्चर आहे आणि 2 फ्लजल्ला असते. सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द क्लामिडोमोनास. सो दिस इज द क्लामिडोमोनास. व्हेरी गुड एक्झाम्पल क्लामिडोमोनास, युनिसेल्युलर एक्झाम्पल आहे क्लामिडोमोनास. आता कॉलोनियल एक्झाम्पल काय आहे? कॉलोनियल एक्झाम्पल नेहमी आपण वोल्वॉक्स हे एक्झाम्पल घेतात. कॉलोनियल वोल्वॉक्स, व्हॉट इज वोल्वॉक्स? असं एक स्फेरिकल शेपमध्ये, गोळाकारमध्ये असतं, स्फेरिकल शेपमध्ये असतात. त्यामध्ये दिस इज द वन वोल्वॉक्स, दिस इज अनदर वन. असं अनेक वोल्वॉक्स युनिसेल्युलर आहे, हे एकत्रित असं वर्तुळाकारमध्ये किंवा ते स्फेरिकल शेपमध्ये असं अरेंजमेंट केलं असतं आणि प्रत्येकाला 2-2 फ्लजल दिसते. सो दिस आर द फ्लजल्ला. सो दिस इज फ्लजल्ला. आणि त्याच्या आत पुन्हा दुसरं एक, सर दुसरं म्हणजे अनेक असं तयार होतो. आणि काही ठिकाणी त्याचं रिप्रोडक्शन पण झालेलं दिसतंय. रिप्रोडक्शन झाल्यावर असं मास दिसते आपल्याला. सर एक ग्रुप असं सेपरेट असं, दुसरं एक स्फेरिकल स्ट्रक्चर त्याच्या आत दिसतात. सर दिस इज द वन. हा एक ग्रुप आहे, रिप्रोडक्शन झाल्यानंतर ते तयार झालेले आहे. असं दुसरं एक ग्रुप, दिस इज ॲक्च्युली रिप्रोडक्शन झाल्यानंतर ह्या वोल्वॉक्स एक यंग वन असं तयार झालेलं आहे, यंग कॉलनी तयार झालेलं आहे. यंग कॉलनी हे प्रत्येक त्याच्या आत असलेले प्रत्येकाला 1-2 फ्लजल दिसते आपल्याला. सर दिस इज नॉन एज द दिस इज द वोल्वॉक्स. प्रत्येकाला फ्लजल दिसते आपल्याला, एक दुसऱ्याला असं कनेक्ट केलेलं आहे, फायबर्स असं वापरून ते कनेक्ट केलेलं आहे. सर असं एक कॉलनी तयार होतो. दिस इज नॉन एज द कॉलोनियल एक्झाम्पल वोल्वॉक्स हे कॉलोनियल एक्झाम्पल आहे. ओके. आता मल्टीसेल्युलर तुम्ही 8वी 5वीपासून बहुतेक त्याचं नाव घेतलेलं आहे, स्पायरो ठीक आहे, पण ते एक्झाम्पल पुणे घ्यायला नको. इथं कारा म्हणून एक एक्झाम्पल घ्यायचं. काराचं असं ब्रांच असतं, ते ब्रांचमध्ये मेन बॉडी असते, त्यामध्ये पुन्हा नोड, हे नोडमधून पुन्हा अनेक ब्रांचेस असं तयार होतो आणि प्रत्येक ब्रांचमध्ये पुन्हा लीफ लाईक स्ट्रक्चर असं तयार होतो. सर हे असं दिस इज द कारा, जस्ट लाईक अ प्लांट लाईक अ स्ट्रक्चर, बट दिस इज नॉट अ प्रोफ्युसिव्हली ब्रांचड असं म्हणता येत नाही, पण ब्रांचड आहे. सगळं असं जर असेल तर त्याला पण ते कारा, दिस इज द कारा. चारा म्हणते, काही ठिकाणी प्रोनाऊन्सिएशन चारा म्हणतात, आपण ते कारा म्हणा, CHARA चारा और कारा. सो दिस इज द सम ऑफ द एक्झाम्पल फॉर द algae. So 3 example, this is unicellular, this is the colonial and this one is the branched. त्याला एक एक्झाम्पल घेतलं आपण. ठीक आहे. सो दॅट इज द व्हेजिटेटिव्ह पार्ट और द रिप्रोडक्शन कसं होतं ह्या आल्गेमध्ये वगैरे. आता हे आल्गेचं काही इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स आहे. सर ह्युमन वेलफेअरसाठी ह्युमन वेलफेअर मीन्स ह्युमन वेलफेअर मीन्स आपल्या उपयोगासाठी काही आल्गे आपल्याला मदत करतो. सर कसं ते आल्गे आपल्याला मदत करणार आहे? एक म्हणजे टोटल अर्थमध्ये असलेले 50% फोटोसिंथेसिस इज परफॉर्मिंग बाय फोटोसिंथेसिस इज परफॉर्मिंग बाय आल्गे. हे आल्गेचं काम आहे. 50% फोटोसिंथेसिस आल्गे करणार आहे.
आणि हे असं फोटोसिंथेसिस करत असल्यामुळे अक्वाटिकमध्ये आल्गे आधी आपण कुठं असले म्हटलं अक्वाटिक मीडियममध्ये असते. अक्वाटिक मीडियममध्ये कशाची गरज आहे, ऑक्सिजनची गरज आहे. मग दिस ऑक्सिजन इज प्रोव्हाइडिंग बाय दी आल्गे. अक्वाटिक मीडियममध्ये जेवढं ऑक्सिजन डिझॉल्व्ड ऑक्सिजन आहे दिस ऑक्सिजन इज प्रोव्हाइडिंग बाय दी आल्गे. आणि ऑक्सिजन दिल्यामुळे काय होतो, इट इज अन एनर्जी सोर्स. एनर्जी सोर्स आहे. एनर्जी सोर्स म्हणजे ऑक्सिजन कशामुळे तयार होतो, फोटोसिंथेसिसमुळे तयार होतो. फोटोसिंथेसिस तयार झाले तिथं फूड तयार होतो. अँड दिस फूड ऑक्सिडाइज अँड एनर्जी इज रिलीज. म्हणजे अक्वाटिक मीडियममध्ये असलेले एनर्जी सोर्स, मेन एनर्जी सोर्स म्हणजे कोण आहे, आल्गे आहे. सो आल्गे इज प्रोव्हाइडिंग, आल्गे इज अ मेन एनर्जी सोर्स इन द अक्वाटिक मीडियम. ते मॅराईन वॉटर असेल किंवा फ्रेश वॉटर असेल, ब्रॅकिश वॉटर असेल किंवा ज्या ठिकाणी ती आहे दॅट इज प्रोड्युसिंग द फूड बाय फोटोसिंथेसिस. फूड तयार होत असताना तिथं ऑक्सिजन तयार होतो. ऑक्सिजन हे पाण्यामध्ये मिक्स होतो. सो दॅट इज अ मेन सोर्स. दिस अक्वाटिक आल्गे आर द मेन सोर्स ऑफ द food and the main source of the energy in the aquatic medium. It's very important. And some of the algae producing hydrocolloids. Hydrocolloid. So what is a hydrocolloid? Hydrocolloid means the material which absorbing the water. पाणी शोषून घेणारे जे मटेरियल्स आहे त्याला पण हायड्रोकॉलॉइड म्हणायचं. आणि दिस हायड्रोकॉलॉइड इज टू टाईप्स, दोन टाईप हायड्रोकॉलॉइड इथं मी मेन्शन करतो. एक आल्जिन म्हणून एक हायड्रोकॉलॉइड आहे, सॉरी आल्जिन. आणि दुसरं एक कैरिजिन म्हणून एक हायड्रोकॉलॉइड आहे, कैरिजिन. These are the two hydrocolloids obtaining from the algae. त्यातल्या आल्जिन हायड्रोकॉलॉइड हे रोडोफायसे किंवा ब्राऊन आल्गेमधून मिळतात. ब्राऊन आल्गे. आणि ते कैरिजिन म्हणून आहे ते रेड आल्गेमधून मिळणार आहे. रेड आल्गे, आल्गे डिफरंट कलर्ड आल्गे आहे. ब्राऊन आल्गे, रेड आल्गे, ग्रीन आल्गे असं आल्गे आहे. त्यातले ब्राऊन आल्गेमधून ते आल्जिन मिळणार आहे आणि कैरिजिन हे रेड आल्गेमधून मिळते. हे हायड्रोकॉलॉइड आहे. पाणी शोषून घेण्यासाठी जे वापर होतो पॅकिंग मटेरियलमध्ये वगैरे. हे आल्गे जर टाकले तिथं पाणी जास्त राहतो आणि अनेक दिवस प्रवासामध्ये ते पॅकेट किंवा ते बॉक्स असेल तर ते पाणी कमी पडणार नाही. सो हायड्रोकॉलॉइड इट ॲक्टिंग एस अ हायड्रोकॉलॉइड. आणि एक फूड तयार करण्यासाठी सुद्धा हे आल्जिन आणि कैरिजिनचा वापर होतो. ठीक आहे. आता दुसरा एक उपयोग आहे, अगार म्हणून एक केमिकल आहे. अगार हे कार्बोहायड्रेट आहे. अगार इज अ कार्बोहायड्रेट. दिस कार्बोहायड्रेट अगार असं म्हणते, जनरल आपण अगार म्हणतो. अगार कार्बोहायड्रेट हा एक कार्बोहायड्रेट आहे. दिस कार्बोहायड्रेट इज ऑब्टेन्ड फ्रॉम सम ऑफ द रेड आल्गे. द नेम ऑफ द आल्गे इज ग्रॅसिलेरिया. हे लक्षात ठेवायचं, ते नाव वगैरे ते पाठांतर व्हायला पाहिजे. ग्रॅसिलेरिया हा एक आल्गे आहे, ग्रॅसिलेरिया. दुसरे एक जेलिडियम म्हणून एक दुसरे एक आल्गे आहे. हे दोन्ही आल्गे रेड कलर्ड आल्गे आहे. रेड कलर. सो इट इज कॉल्ड रेड आल्गे असं म्हणतात. ग्रॅसिलेरिया आणि जेलिडियम हे दोन्ही आल्गेमधून हे अगार आपल्याला मिळतात. अगारचा वापर काय आहे, अगार हेल्पिंग फॉर द ग्रोथ ऑफ द मायक्रोब. मायक्रोब म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम. मायक्रोब हे मायक्रोबचं ग्रोथ कुठं लागणार आहे, एक आईस्क्रीम तयार करण्यासाठी त्याचा उपयोग आहे. आईस्क्रीम तयार करण्यासाठी त्याची गरज आहे. आणि दुसरं एक जेल्ली, डिफरंट टाईप जेल्ली तयार करण्यासाठी सुद्धा त्याची गरज आहे. असं मायक्रोबचं ग्रोथ आहे, तिथं मायक्रोबचं ग्रोथ लागणार आहे, फर्मेंटेशनसाठी ग्रोथ लागणार आहे. त्यावेळेला अगार आपण जर वापरलं हे अगार इज अ फूड फॉर द बॅक्टेरिया. द बॅक्टेरिया ग्रोथ विल टेकन प्लेस. सो तिथं पण अगार हे याचा वापर होतो. आणि दुसरं एक आपले उपयोग पडणार आहे किंवा ह्युमन वेलफेअरसाठी त्याचे इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स म्हणायला काय हरकत नाही. आल्गेचे इकॉनॉमिक इम्पॉर्टंट आहे. दॅट इज नियर अबाउट ब्राऊन algae like laminaria. Some of the example, laminaria एक ब्राऊन आल्गे आहे. सध्या सर्गासम म्हणून एक दुसरं एक ब्राऊन आल्गे आहे. सर्गासम, लॅमिनेरिया, सर्गासम एक्सेट्रा. दिस इज इट फॉर्मिंग अबाउट 70% ऑफ द फूड. म्हणून आपण आल्गे फूड म्हणून वापरतात. सर ह्युमन वेलफेअरला आपण ते आल्गे पकडते आणि ते साफ करून आपण त्याचे भाजी करणे किंवा त्याचे वापर करणे, ते वापरचा भाजी असं म्हणता येत नाही, पण त्याचे वापर करतो. फूड म्हणून आपण वापर करतो. हे फूड म्हणून वापर करताना त्यामध्ये असलेले ते ब्राऊन आल्गे, लॅमिनारिया, सर्गासम हे आल्गे नियर अबाउट 70% आउट ऑफ द एडिबल म्हणजे आपण खाण्यासाठी जे वापरतो त्यामध्ये 70% हे ब्राऊन आल्गेमधून आपल्याला मिळतात. लॅमिनेरिया आणि सर्गासम त्याला एक एक्झाम्पल आहे. सो दॅट इज द इकॉनॉमिक इम्पॉर्टन्स ऑफ द आल्गे. आणि सम ऑफ द आल्गे मगाशी आपण म्हटलेलं आहे
दॅट इज सर्गास केल्प म्हणून एक नाव आपण घेतलं. ते केल्प हायली ब्रांचड आणि अगदी 100 मीटर 100 फूटपर्यंत उंची वाढणारे एक आल्गे आहे. समुद्रामध्ये दिसतात. हे गोळा करून त्यातनं पीठ तयार करतो. पीठ मीन्स गाई म्हशीला वगैरे देणार आहे ते फूड फर्मेंटेड आहे. फर्मेंटेड फूड तयार करून ते पीठ म्हणून आपण ते वापरतो. सो दिस आर द सम ऑफ द इकॉनॉमिक इम्पॉर्टंट ऑफ द आल्गेचं इकॉनॉमिक इम्पॉर्टंट आर्थिक महत्त्व म्हणतो किंवा ह्युमन वेलफेअरला याचा कसा उपयोग होतो असा आहे. ओके, दॅट इज द आल्गेचं जनरल आयडिया तुम्हाला आता मी दिलेला आहे. आणि ते आल्गेमध्ये स्टोर्ड फूड मटेरियल काय आहे? स्टोर्ड फूड आल्गेमध्ये इट मे बी स्टार्च एक प्लांटमध्ये सर्व प्लांटमध्ये दिसणार एक स्टोर्ड फूड आहे स्टार्च. आल्गेचं प्लांट आल्गेमध्ये सुद्धा हे स्टार्च आपल्याला बघायला मिळते. आणि दुसरं एक स्टोर्ड फूड मटेरियल आहे मॅनिटोल म्हणून एक आहे. मॅनिटोल लॅमिनारिन हे सगळं कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे. दिस आर द कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट हा एक आहे. आणि दुसरं एक फ्लोरिडियन स्टार्च म्हणून एक आहे. फ्लोरिडियन स्टार्च हा दुसरं एक स्टोर्ड फूड आहे. फ्लोरिडियन स्टार्च सर्व एकामध्ये दिसत नाही. स्टार्च काहीमध्ये दिसतो, काही मॅनिटोल आणि लॅमिनेट दुसरे एक ग्रुप ब्राऊन आल्गेमध्ये दिसतात आणि फ्लोरिडियन स्टार्च दुसरे ग्रुप रेड कलरचं याच्यामध्ये दिसतो. हे सर्व एकामध्ये दिसत नसते. ओके, फ्लोरिडियन स्टार्च आणि काहीमध्ये ऑइल ड्रॉपलेट्स पण दिसतं. ऑइल ड्रॉपलेट ऑइल म्हणजे फॅट आहे. सो दिस आर द स्टोर्ड फूड मटेरियल. ओके, आता त्यामध्ये असलेले व्हेरी पर्टिक्युलर कॅरेक्टर्स जर बघितले मग आपण सांगितले स्पोर्स डिफरंट टाईप स्पोर्स और गॅमेट म्हटलेले आहे. सेक्शुअलमध्ये काय म्हणायचं गॅमेट. हे गॅमेटमध्ये फ्लजेल्ला दिसते आपल्याला. फ्लजेल्ला हा फ्लजेल्लाचा संख्या नंबर किती आहे? सर्वमध्ये फ्लजेल्ला दिसते का? काही पर्टिक्युलर ग्रुपमध्ये फ्लजेल्ला अजिबात दिसणार नाही. फॉर एक्झाम्पल जे रेड आल्गे आहे रेड आल्गेमध्ये फ्लजेल्ला दर इज नो लोकोमोटरी ऑर्गॅन्स फॉर द स्पोर्स किंवा गॅमेटमध्ये लोकोमोटरी ऑर्गॅन्स काही दिसणार नाही. पण द ब्राऊन आल्गे आणि ग्रीन आल्गे आहे त्यामध्ये हे फ्लजेल्ला इज अ लोकोमोटरी ऑर्गॅन. आता फ्लजेल्ला असेल तर किती फ्लजेल्ला असावा? काहीमध्ये 2 to 8 फ्लजेल्ला दिसते. काही ऑर्गॅनिझममध्ये काही ग्रुपमध्ये 2 to 8 फ्लजेल्ला दिसतात. आणि सर्व फ्लजेल्ला एकसारखे लेंथ सेम आहे. सिमिलर लेंथ सर्व फ्लजेल्लाचे लेंथ एकसारखं असणार आहे. आणि काहीमध्ये 2 दिसते. 2 फ्लजेल्ला आणि हा 2 फ्लजेल्ला दोन्ही फ्लजेल्ला अनइक्वल आहे. काहीमध्ये अनइक्वल आहे. फक्त 2 असेल तर ब्राऊन आल्गे जर म्हटलं तर 2 आहे पण दोन्हीचे लेंथ कमी जास्त आहे. एक जास्त आणि एक कमी आहे. आणि काहीमध्ये नो फ्लजेल्ला कुठल्या फ्लजेल्ला दिसत नाही. रेड आल्गेमध्ये फ्लजेल्लावर अजिबात दिसणार नाही. ठीक आहे. आता हे ॲक्च्युली ते प्लांट आहे. त्या प्लांटमध्ये आपण सेल वॉल जर बघितलंय त्याचे सेल वॉल कसं आहे सर्व याच्यामध्ये एकसारखं आहे का हे जर आपण तपासून बघितलंय. सेल वॉलमध्ये काही आल्गेमध्ये सेल वॉल इज अ सेल्युलोज. इट इज मेड अप ऑफ द सेल्युलोज. काहीमध्ये सेल्युलोज प्लस त्यात पेक्टिन म्हणजे पेक्टोस दिसतात. काहीमध्ये आल्जिन दिसतात. आल्जिन म्हणून सेल वॉल दिसते. सो सेल वॉलचे नेचर बदलते सध्या. सो इट मे बी सेल्युलोज, इट मे बी पेक्टोस or pectin or it may be some ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स तयार झालं. काही सेल वॉल्स काहीमध्ये दिसतात. सो सेल वॉल सर्व आल्गेमध्ये एकसारखं नाहीच आहे. सो इट मे बी सेल्युलोज पेक्टोस और आल्जिन इट इज नॉट एस आल्जिन. काहीमध्ये ते आल्जिन दिसतात. हे सेल वॉलचे नेचर आहे. आता सेलचं नेचर जर बघितलं आपण सेलमध्ये काहीमध्ये एखादा प्लांट सेलमध्ये काय दिसतं. प्लांट सेलमध्ये सेल वॉल असते. दिस इज सेल वॉल. आणि सेल वॉलच्या इनसाइडमध्ये प्लास्मा मेम्ब्रेनच्या आता सायटोप्लाझममध्ये न्यूक्लियसमध्ये पुन्हा DNA जेनेटिक मटेरियल आहे. आणि सायटोप्लाझममध्ये पुन्हा मायटोकॉन्ड्रिया गोल्गी बॉडी हे सर्व दिसतं त्यात. पण व्हेरी इम्पॉर्टंट आहे त्यामध्ये वॅक्यूल दिसते. काही आल्गेमध्ये वॅक्यूल दिसतात. प्रेझन्स ऑफ द लार्ज वॅक्यूल इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ द प्लांट. मग ते सर्व आल्गेमध्ये दिसत नाही. म्हणजे हिरवा कलर असलेल्या आल्गेमध्ये हे वॅक्यूल नाही दिसणार आहे. मग त्याच्या पुढचे डेव्हलप्ड झाली ब्राऊन आल्गेमध्ये हे वॅक्यूल दिसते. आणि पुन्हा रेड आल्गेमध्ये त्यामध्ये पण वॅक्यूल दिसतात. म्हणजे पुअरली डेव्हलप्ड किंवा लोअर आल्गेमध्ये हे वॅक्यूल दिसत नाही आणि हायर आल्गेमध्ये हे वॅक्यूल दिसतात. असं ते सेलचं स्ट्रक्चर आहे.
ओके. हॅबिटेट आपण बघितलेलं आहे सर्व ठिकाणी म्हणजे मराईन वॉटर, फ्रेश वॉटर आणि इतर ठिकाणी सुद्धा ते दिसतात. हे सर्व आपण या आल्गेचं ते व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर्स, त्याच्या रिप्रोडक्टिव्ह कॅरेक्टर्स आणि त्यामध्ये फक्त आल्गेमध्ये दिसणारे काही पर्टिक्युलर कॅरेक्टर्स हे सगळं आपण बघितलं आहे. आता त्याचं क्लासिफिकेशन करायला पाहिजे. ओके. सो द algae is classified into 3 groups, mainly into 3 groups. So what are the 3 groups? 3 groups of algae. One of the group it is known as the Chlorophyta. And another group that is known as the Phaeophyta. And the third one it is known as the Rhodophyta. असं एकूण 3 ग्रुप आहेत. याच्यामध्ये क्लासिफिकेशन 3 क्लास म्हणूया आपण. जर 3 क्लासेस फॉर द आल्गे, क्लोरोफायसे, फिओफायसे अँड रोडोफायसे. आता याच्या कॅरेक्टर्स या ग्रुपचे कॅरेक्टर्स आपण अभ्यास करायला पाहिजे. व्हॉट इज अ क्लोरोफायसे, व्हॉट इज अ फिओफायसे आणि व्हॉट इज अ रोडोफायसे. हे क्लोरोफायसे म्हणजे क्लोरो हा शब्द त्यातनं आहे, त्याच्यातनं आपण ओळखू शकते त्यामध्ये क्लोरोफिल आहे. क्लोरोप्लास्ट, क्लोरोफिल हे सर्वमध्ये आहे. फिओफायसेमध्ये पण आहे, रोडोफायसेमध्ये पण आहे. पण क्लोरो हा शब्द घेतल्यानंतर आपण ग्रीन कलर असं आपल्या समोर येतं, ग्रीन कलर. सो दिस क्लोरोफायसे इज अ ग्रीन कलर्ड आल्गे. हे ग्रीन कलर्ड आहे, ग्रीन कलर्ड आल्गे आहे. आणि फिओफायसे, फिओ हा शब्द आपण ब्राऊनसाठी वापरतात. सो दिस आल्गे इज नॉन एज अ ब्राऊन आल्गे असं म्हणतात, ब्राऊन आल्गे. आणि रोडो हा शब्द आपण वापरतो रेड कलरसाठी वापरणार आहे. सो इट इज नॉन एज ए रेड कलर्ड आल्गे, रेड कलर्ड आल्गे, रोडोफायसे. असं एकूण 3 टाईप आल्गे आहेत. हे तिन्ही ग्रुपचे थोडक्यात आपण माहिती घ्यायची आहे. ओके. बघूया आपण आधी क्लोरोफायसे. Chlorophyta. So Chlorophyta is generally known as the green colored algae. ग्रीन कलर, त्याचा कलर ग्रीन आहे. आता त्याचे डिस्ट्रीब्युशन कुठं आहे ते थोडक्यात बघायचं आहे. आपण आधी म्हटले algae are present in the fresh water, marine water and brackish water. आणि Chlorophyta is mostly found in the fresh water. Mostly फ्रेश वॉटर म्हणजे सर्वात जास्त कुठं असणार आहे, फ्रेश वॉटरमध्ये असणार आहे. मोस्ट प्रिडॉमिनंट इन फ्रेश वॉटर. सम प्रेझेंट इन द मराईन वॉटर ऑल्सो. काही रेअर मराईन वॉटरमध्ये दिसतात आणि काही स्टोनमध्ये, सॉइलमध्ये आणि मॉइस्ट वुड्समध्ये वगैरे दिसते आपल्याला. सर दॅट इज अ डिस्ट्रीब्युशन ऑफ द क्लोरोफायसे. आता क्लोरोफायसेमध्ये असलेले ऑर्गॅनिझमचे साईजमध्ये काय व्हेरिएशन आहे का? सम ऑफ दम आर युनिसेल्युलर आहे, त्यामध्ये युनिसेल्युलर आहे. युनिसेल्युलर एक्झाम्पल आपण नेहमी घेतो क्लामेडोमोनास. हा युनिसेल्युलर आहे. क्लामेडोमोनास त्यामध्ये येणार आहे, क्लामेडोमोनास हे ग्रुपमध्ये येणार आहे, क्लामेडोमोनास. आणि पाहिजे असेल तर क्लोरलला सुद्धा या ग्रुपमध्ये येणार आहे, क्लामेडोमोनास आणि क्लोरलला. आता ब्रांचड जर म्हटलं, सिम्बल ब्रांचड एक्झाम्पल म्हटलं तर ते कारा, सिम्बल ब्रांचड आल्गे, दॅट इज ते कारा. आणि फिलामेंटस म्हटलं तर फिलामेंटस, गुड एक्झाम्पल इज युलोथ्रिक्स अँड स्पायरोगैरा. कॉमनली आपण स्पायरोगैरा एक्झाम्पल घेतो. हे सर्व एक्झाम्पल यामध्ये येणार आहे, स्पायरोगैरा. स्पायरोगैरा हे सगळं क्लोरोफायसेमध्ये येणारं एक्झाम्पल आहे. ठीक आहे. असं त्याचे व्हेरिएशन त्या ऑर्गॅनिझमचे किंवा क्लोरोफायसेमध्ये येणार आहे आल्गेचे व्हेरिएशन. इट मे बी युनिसेल्युलर, इट मे बी ब्रांचड, इट मे बी फिलामेंटस. त्यामध्ये कॉलोनियल पण दिसते. वोल्वॉक्स कॉलोनियल आहे, वोल्वॉक्स हा कॉलोनियल आहे. हे सर्व टाईप आल्गे आपल्याला ह्याच्यामध्ये हे क्लोरोफायसेमध्ये बघायला मिळेल. ठीक आहे. आता क्लोरोफायसे जे रिप्रोडक्शनमध्ये कसं आहे ते बघायचं आहे, किंवा त्याच्या अगोदर त्यामध्ये काय काय स्टोर्ड फूड मटेरियल काय आहे. द स्टोर्ड फूड आणि क्लोरोफिल, कोणत्या प्रकारचे क्लोरोफिल आहे त्यामध्ये. द क्लोरोफिल नेचर प्रत्येकमध्ये वेगळं आहे. द क्लोरोफिल प्रेझेंट इन द क्लोरोफायसे इज क्लोरोफिल ए, CL लिहिल्यानंतर क्लोरोफिल, क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल बी हे दोन्ही दिसते आता. क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल बी. क्लोरोफिल ए सर्व आल्गेमध्ये दिसणार आहे. क्लोरोफिल इज अ कंपल्सरी फॉर ऑल द प्लांट.
हे युनिसेल्युलर असेल किंवा मल्टीसेल्युलर असेल, सर्व प्लांटमध्ये क्लोरोफिल ए आपल्याला दिसते. आणि त्याच्या व्यतिरिक्त तिथं क्लोरोफिल बी पण दिसते. ठीक आहे, ते क्लोरोफिल, नेचर ऑफ द क्लोरोफिल आहे. आता स्टोर्ड फूड काय आहे त्यामध्ये जर बघितलं, आपण अनेक स्टोर्ड फूडचे नाव मगाशी घेतलं होतं. इथं या प्लांटमध्ये स्टार्च इज द स्टोर्ड फूड. स्टार्च और रेअरली लिपिड किंवा ऑइल ड्रॉपलेट्स पण दिसते. ऑइल ड्रॉप सुद्धा या प्लांटमध्ये क्लोरोफायसीमध्ये दिसतं. सो दॅट इज अ स्टोर्ड फूड. आता त्याचे रिप्रोडक्शन जर बघितलं आपण, रिप्रोडक्शनमध्ये सेल वॉल जर बघितलं, सेल वॉल बघा, सेल वॉल इट इज मेड अप. ओके, सो नो वी आर गोइंग टू स्टडी द क्लासिफिकेशन ऑफ द आल्गे. क्लासिफिकेशन ऑफ आल्गे. क्लासिफिकेशनमध्ये हे आल्गेमध्ये एकूण 3 ग्रुप आहेत, 3 क्लासेस आहेत. सो व्हॉट आर द 3 क्लासेस? वन ऑफ द क्लास इज नोन एज अ क्लोरोफायसिए. आणि सेकंड ग्रुप इज नोन एज द फिओफायसिए. फिओफायसिए. and the third group is known as the Rhodophyceae. These are the 3 groups of the algae present in the group. The algae having 3 groups, that is a Chlorophyceae, Phaeophyceae and a Rhodophyceae. ठीक आहे. So why it is called a Chlorophyceae? या वर्ड मधून त्याचं मीनिंग आपण काढू शकतो. क्लोरो म्हणजे ग्रीन. So it is known as a green algae. Chlorophyceae is a green algae. And pheo, the word pheo means brown. So chloro means green, pheo means brown, and rhodo means red. So according to the color, it is known as a red algae, brown algae and green algae. ठीक आहे. आता एक हे क्लोरोफायसेच्या थोडक्यात आपण बघायचं. फिओफायसेचं, रोडोफायसेचं हे थोडं डिटेलमध्ये बघायचं आपण. आधी आपण फर्स्ट क्लास दॅट इज क्लोरोफायसे बघूया आपण. क्लोरोफायसे. Chlorophyceae. So Chlorophyceae is known as the green algae. त्याला आपण ग्रीन algae म्हणतो. Color, why it is called a green algae? Because the chlorophyll pigment, chlorophyll, त्यामध्ये जे chlorophyll pigment आहे, the chlorophyll pigment is chlorophyll A, CHL लिहिल्यानंतर chlorophyll येणार आहे. chlorophyll A आणि chlorophyll B हे 2 पिगमेंट त्यामध्ये दिसते. म्हणून तर क्लोरोफिल असल्यामुळे, ग्रीन कलर असल्यामुळे त्याला ग्रीन आल्गे म्हणलेलं आहे. काही आल्गेमध्ये हे क्लोरोफिल ए कंपल्सरी आहे. सर्व आल्गेमध्ये क्लोरोफिल ए कंपल्सरी आहे. बी इज नॉट अ कंपल्सरी. आणि क्लोरोफिल ए बरोबर रेड कलरचं काही पिगमेंट असते किंवा ब्राऊन कलरचं काही पिगमेंट असते, मग त्यावेळेला त्याचे कलर बदलणार आहे. सर म्हणजे क्लोरोफिल ए आहे हे कंपल्सरी पाहिजे. सर्व आल्गेमध्ये क्लोरोफिल ए कंपल्सरी आहे. ग्रीन आल्गे असेल तर ते क्लोरोफिल ए बरोबर क्लोरोफिल बी पण येणार आहे. क्लोरोफिल ए आणि बी आर दे क्लोरोफिल पिगमेंट, द पिगमेंट प्रेझेंट इन द क्लोरोफायसे. ठीक आहे. आता त्यामध्ये युनिसेल्युलर पण आहे. युनिसेल्युलर आणि मल्टीसेल्युलर. युनिसेल्युलर आपण नेहमी एक्झाम्पल घेतलेलं आहे क्लामायडोमोनास. हा युनिसेल्युलर आल्गे आहे. आणि क्लोरलला दुसरे एक युनिसेल्युलर आल्गे आहे क्लोरलला. चला. आणि ब्रांचडला एक्झाम्पल पाहिजे असेल तर चारा. ब्रांचड सिम्बल ब्रांचड कारा हा सिम्बल ब्रांचड आहे. आणि फिलमेंटस पाहिजे असेल तर त्याला एक्झाम्पल आपल्याकडे आहे फिलमेंटस, म्हणजे लांबी जास्त असतो, दोरासारखं दिसतंय त्याला आपण नेहमी आपण स्पायरोगैरा एक्झाम्पल घेतो. उलोथ्रिक्स पण आहे. स्पायरोगैरा हे फिलमेंटस आहे. उलोथ्रिक्स घेऊ शकते आपण तिथे. आणि दुसरे हायली ब्रांचड म्हटलं तर फिलमेंटस, स्पायरोगैरा, ब्रांचड आणि कॉलोनियल. दुसरं हायली ब्रांचड नाहीच आहे. कॉलोनियल म्हणजे अनेक एकत्र राहणे म्हणजे कॉलोनियल एक्झाम्पल वोल्वॉक्स आपल्याकडे आहे. वोल्वॉक्स. सो दिस आर द नेचर ऑफ द बॉडी. आणि त्यामध्ये असलेले पिगमेंट क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल बी आहे. आता आपण बघायचं त्यामध्ये स्टोर्ड फूड कसं असतात. स्टोर्ड फूड, द स्टोर्ड फूड इज ॲक्च्युली प्रेझेंट इन द फॉर्म ऑफ द स्टोरेज बॉडीज. स्टोर्ड फूड त्यामध्ये स्टोरेज बॉडी, अनेक स्टोरेज बॉडीज दिसते. हा स्टोरेज बॉडीज कुठं दिसतात? क्लोरोप्लास्ट वरती एक स्टोरेज बॉडी दिसते. फॉर एक्झाम्पल आपण जरा स्पायरोगैर जर बघितलं, स्पायरोगैरमध्ये क्लोरोप्लास्ट असं दिसते. दिस इज द स्पायरल शेप्ड क्लोरोप्लास्ट आहे. सगळं क्लोरोप्लास्ट स्पायरल शेप्ड असं क्लोरोप्लास्ट दिसते. या क्लोरोप्लास्टमध्ये मध्ये असं एक बटन सारखं दिसते. दिस बटन लाईक स्ट्रक्चर दॅट इज नोन एज अ स्टोरेज बॉडी. हा स्टोरेज बॉडी
त्याला म्हणतो आपण पायरेनॉइड. द स्टोरेज बॉडी इज नॉन एज अ पायरेनॉइड. लक्षात ठेवायचं आहे, द स्टोरेज बॉडी, फूड इज स्टोर्ड इन अ पर्टिक्युलर बॉडी पार्टिकल. दिस पार्टिकल इज नॉन एज अ पायरेनॉइड. हे पायरेनॉइडचे स्ट्रक्चर आपण जर बघितलं, पायरेनॉइडमध्ये आत प्रोटीन असते, त्यामध्ये आत प्रोटीन, दिस इज द प्रोटीन, आणि अराउंड द प्रोटीन्स कार्बोहायड्रेट किंवा स्टार्च इज अरेंज्ड. सो लाईक दॅट. म्हणजे त्यामध्ये काय काय असते पायरेनॉइडमध्ये, एक स्टार्च असणार आहे आणि त्याच्या आत प्रोटीन्स, हे दोन्ही असते. त्याचं प्रोटीन कुठं असणार आहे, प्रोटीन मिडलमध्ये असणार आहे आणि त्याच्या सभोवती हे स्टार्च दिसते आपल्याला. म्हणजे नीटमध्ये प्रश्न विचारला आहे, प्रोटीन कुठं असते, आत आहे का बाहेर आहे का, स्टार्च आत असते का बाहेर असते का, असं प्रश्न तिथं पडतात. इनडायरेक्टली प्रश्न पडणार आहे. NCERTमध्ये नाहीच आहे, पण तेवढं ते पुढे जाऊ शकते NCERT क्वेश्चन पेपर. पायरेनॉइड, ठीक आहे. पायरेनॉइड इज अ स्टोर्ड फूड मटेरियल. आता त्यामध्ये असलेले क्लोरोप्लास्ट, क्लोरोप्लास्ट मगाशी आपण म्हणले क्लोरोफिल म्हटलेलं आहे, A&B क्लोरोफिल आहे. क्लोरोफिल कशामध्ये असते, क्लोरोफिल क्लोरोप्लास्टमध्ये असणार आहे. हा क्लोरोप्लास्ट अनेक डिफरंट टाईप क्लोरोप्लास्ट आहे. त्यातलं एक डिस्कॉइड क्लोरोप्लास्ट त्यामध्ये दिसते. डिस्कॉइड म्हणजे थळीसारखं दिसणार आहे, म्हणजे डिस्कॉइड क्लोरोप्लास्ट. आणि काही क्लोरोप्लास्ट प्लेट सारखं दिसतंय, प्लेट, डिस्कॉइड और इट इज अ प्लेट लाईक क्लोरोप्लास्ट दिसतात. आणि काहीमध्ये कप शेप्ड क्लोरोप्लास्ट पण दिसते, कपच्या आकारमध्ये असलेले क्लायमेडोमोनास कप लाईक क्लोरोप्लास्ट आहे. त्यामध्ये काही स्पायरल शेप्ड क्लोरोप्लास्ट दिसते, स्पायरल असं तिरकं असलेलं, स्पायरल स्प्रिंग सारखं असलेलं आहे. आणि काहीमध्ये रिबन शेप्ड क्लोरोप्लास्ट दिसते, रिबन मगाशी आपण काढलेले स्पायरो वगैरे त्यामध्ये रिबन शेप्ड आहे. जे क्लोरोप्लास्टचे नेचर आहे ते डिफरंट क्लोरोफाईसे ऑर्गॅनिझममध्ये अनेक वेगवेगळे टाईप या क्लोरोप्लास्ट दिसतात. या क्लोरोप्लास्टमध्ये कोण असते, पायरेनॉइड असतात. पायरेनॉइड इज अरेंज्ड ऑन द क्लोरोप्लास्ट अँड दिस पायरेनॉइड इज ॲक्टिंग एज अ स्टोर्ड फूड इन दी क्लोरोफाईसे, फक्त क्लोरोफाईसेमध्ये. आता सेल वॉल जर बघितलं, सेल वॉल इज मेड अप ऑफ दी सेल्युलोस अँड पेक्टोस, हे दोन केमिकल आहे, पेक्टोस आणि सेल्युलोस. आता इथं मगाशी सांगितलं ते पायरेनॉइडमध्ये स्टार्च बाहेरच्या बाजूला आणि प्रोटीन्स आत मिडलमध्ये असते. तसं इथं सुद्धा प्रश्न येणार आहे, सेल्युलोस आत आहे का बाहेर आहे का. सेल्युलोस नेहमी आपण सेल वॉल जर घेतलं, आपण असं सेल वॉल घेतलं, या सेल वॉलमध्ये सेल्युलोस आतल्या बाजूला असणार आहे. सर दिस इज सेल्युलोस. आणि त्याच्या आउटसाईडमध्ये पेक्टोस, हे शुगर आहे, पेक्टोस ते वरच्या बाजूला असणार आहे. सो दिस इज द पेक्टोस, हा पेक्टोस आहे आणि दिस इज द सेल्युलोस. सो सेल्युलोस इनसाइड आणि पेक्टोस आउटसाइड. सेल वॉल आहे, व्हेरी फर्म सेल वॉल आहे, व्हेरी रिजिड सेल वॉल आहे. द सेल वॉल हॅव्हिंग पेक्टोस आणि सेल्युलोस पेक्टोस प्रेझेंट इनसाइड आउटसाइड अँड सेल्युलोस प्रेझेंट इनसाइड. सो दॅट इज द सेल वॉल. ओके. आता ह्या क्लोरोफाईसेमध्ये असलेले रिप्रोडक्शन कसं होतं बघायचं. रिप्रोडक्शन क्लोरोफाईसेमध्ये, आल्गेमध्ये रिप्रोडक्शन आपण 3 पद्धतीने होतो म्हटलं. तसं इथं सुद्धा क्लोरोफाईसे आल्गे आहे, त्या आल्गेमध्ये क्लोरोफाईसेमध्ये सुद्धा 3 पद्धतीचं रिप्रोडक्शन होतं. एक व्हेजिटेटिव्ह मेकॅनिझम, हा व्हेजिटेटिव्ह मेकॅनिझम फ्रॅगमेंटेशन मेथड आपण ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे, फ्रॅगमेंटेशन मेथड आहे. फ्रॅगमेंटेशन मेथड आणि असेक्शुअल मेथड ज्यूस्पोर तयार होतो. आणि हे ज्यूस्पोरॅन्जियम म्हणून एक बॅग आहे, ज्यूस्पोरॅन्जियम हा एक बॅग असतं, ते बॅगमध्ये तयार होतो. ज्यूस्पोरॅन्जियम एक छोटी बॅग सारखं असतं, ते बॅगमध्ये तयार होतं. ज्यूस्पोर इज द नेम ऑफ द असेक्शुअल स्पोर आणि ते स्पोर पुन्हा ज्यूस्पोरॅन्जियममध्ये तयार होतो. आणि हा ज्यूस्पोर पुन्हा 2 टाईप आहे. ज्यूस्पोर्स आर 2 टाईप्स. दॅट इज द मोटाईल, दोन्ही मोटाईल आहे, नॉन मोटाईल असं म्हणायचं नाही, मोटाईल आहे. पण ॲट द सेम टाईम मोटाईल सिमिलर दिसायला दोन्ही एकसारखं असतं. मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट सर्व स्पोर एकसारखा दिसणार आहे. आणि मोटाईल सिमिलर आणि मोटाईल डिसिमिलर. मोटाईल सिमिलर आणि मोटाईल डिसिमिलर. जर सिमिलर असेल तर त्याला आयसोगॅमस म्हणायचं, आयसोगॅमस. आणि मोटाईल डिसिमिलर असेल तर त्याला काय म्हणायचं, अनआयसोगॅमस. So these are the type of the spores that are present in the Chlamydomonas. त्यातले आयसोगॅमस आपल्याला स्पोर्स इन द आल्गे आणि आयसोगॅमस या क्लामिडोमोनासमध्ये दिसते. क्लामिडोमोनास आणि स्पायरोगैरामध्ये
स्पायरोगेरा, त्यामध्ये आयसोगॅमस दिसतंय. अनआयसोगमी जर म्हटलं तर सम ऑफ द क्लॅमिडोमोनास, नॉट ऑल द, सम ऑफ क्लॅमिडोमोनास, त्यामध्ये अनआयसोगमी दिसतंय क्लॅमिडोमोनास. सर असं मोटाईल दोन्ही मोटाईलच आहे, एक सिमिलर आहे एक डिसिमिलर आहे. तसं आपण सेक्शुअल जर बघितलं, आपण सेक्शुअलमध्ये सुद्धा सेक्शुअलमध्ये ऊ गॅमस पद्धत आहे, ऊ गॅमस. सो व्हॉट इज ऊ गॅमस मेथड? ऊ गॅमस मीन्स मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट वेगळं दिसणार आहे, मेल आणि फिमेल. त्यातले मेल गॅमेट आपण जर बघितलं, हा मेल गॅमेट मोटाईल आहे. मेल गॅमेट मोटाईल असल्यामुळे त्याला फ्लजल्ला वगैरे दिलं असतं लोकोमोशनसाठी. आणि फिमेल गॅमेट हे नॉन मोटाईल आहे, नॉन मोटाईल. आणि हे दोन्ही मेल गॅमेट आणि मेल गॅमेट मोटाईल, असं मोटाईल आणि हे मेल गॅमेट असं म्हणूया आपण. दिस इज द मोटाईल, फ्लजल्ला दिलेलं आहे. आणि ते फिमेल गॅमेट, हे दोन्ही एकत्रित येऊन तिथं फर्टिलायझेशन होतं, जायगोट तयार होतो. हे जायगोटमधून पुन्हा जायगोटमध्ये मिओसिस होतो, एम्ब्रिओ तयार होत नाही, लक्षात ठेवायचं. व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट इन आल्गे, नो एम्ब्रिओ फॉर्मेशन कधीच होणार नाही. सो दिस जायगोट अंडरगोईंग द मिओसिस अँड प्रोड्युसिंग द मिओसिस, इट अंडरगोईंग मिओसिस म्हणजे क्रोमोसोम संख्या निम्म होणार आहे, 4 सेल तयार होतो, क्रोमोसोमची संख्या निम्म होणार आहे. आणि हॅप्लॉइड आल्गेचे हॅप्लॉइड असा आल्गे तयार होतो. सर एम्ब्रिओ फॉर्मेशन ॲब्सेंट, व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट इन आल्गे, नो एम्ब्रिओ फॉर्मेशन. सो मेल असं पद्धत असेल तर त्याला काय म्हणायचं आपण? ऊ गॅमस म्हणायचं आहे. मग त्यामध्ये सुद्धा थोडं वेगळं पण एक आहे, म्हणजे आपण इथं मेल मोटाईल आणि फिमेल नॉन मोटाईल म्हटलंय. काही आल्गेमध्ये मेल आहे, हे मेल आणि मेल ॲक्च्युली मेल आणि फिमेल हे दोन्ही नॉन मोटाईल दिसते आपल्याला, मेल आणि फिमेल. मेलचं गॅमेट लहान असतंय आणि फिमेलचं जरा साईजमध्ये मोठा असतंय. सर सो दिस युनाइटेड अँड फॉर्मिंग द जायगोट अंडरगोईंग मिओसिस अँड प्रोड्युसिंग द आल्गे. हे सुद्धा कशामध्ये येणार आहे? ऊ गॅमसमध्ये येणार आहे. म्हणजे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे हे ऊ गॅमोस्पोर, इथे प्रोड्युसिंग द ऊ गॅमोस्पोर प्रोड्यूस करतो. आणि ऊ गॅमोस्पोर मे बी मोटाईल, एक मोटाईल असेल एक नॉन मोटाईल असेल किंवा दोन्ही नॉन मोटाईल असेल तरी सुद्धा त्याला ऊ गॅमस कंडिशन. ऊ गॅमस प्रोड्युसिंग इन द ओगॅमोस्पोर प्रोड्युसिंग द उगोनियम म्हणून स्ट्रक्चर आहे, त्यामध्ये ते तयार होतो. ओके, सो दॅट इज द क्लोरोफायसे. आता क्लोरोफायसेमध्ये असलेले काही एक्झाम्पल आहेत. नीट एक्झामिनेशनमध्ये हा एक्झाम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट आहे. सम ऑफ द एक्झाम्पल्स मी इथं नाव घेतो. एक्झाम्पल एक तुम्हाला जास्त परिचय असलेले स्पायरोगैरा त्यामध्ये येणार आहे, कारा त्यामध्ये येणार आहे, वोल्वॉक्स त्यामध्ये येणार आहे, उलोथ्रिक्स त्यामध्ये येणार आहे. उलोथ्रिक्स एवढं एक्झाम्पल ठीक आहे. उलोथ्रिक्स एवढं एक्झाम्पल कमीत कमी एवढं एक्झाम्पल आपल्याकडे असावा. क्लायमेडोमोनास मग असे अनेक ठिकाणी आपण क्लायमेडोमोनास घेतले आणि हे क्लोरलला आपण घेतलेलं आहे. सर हे सर्व याच्यामध्ये येणार आहे, कारा वोल्वॉक्स मध्ये येणार आहे. आणि त्यामध्ये स्पिरुलिना ओके, दिस आर द एक्झाम्पल्स फॉर द एवढं एक्झाम्पल ठीक आहे. सो दॅट इज अ क्लोरोफायसे. ओके, आता आपण नेक्स्ट क्लासमध्ये जाणार आहे, दॅट इज द फिओफायसे. क्लास नंबर 2 फिओफायसे. फिओफायसेमध्ये वाईट इज नॉट अ फिओफायसे बिकॉज ब्राऊन कलर कशामुळे येणार आहे? त्या क्लोरोफिलमध्ये आहे. क्लोरोफिल सोडून त्यामध्ये एक पिगमेंट आहे, ते पिगमेंट ब्राऊन कलरमध्ये आहे. आता क्लोरोफिल, सो इट इज नॉन एज अ ब्राऊन आल्गे. फर्स्ट पॉईंट, इट इज नॉन एज अ ब्राऊन आल्गे. आणि त्यामध्ये असलेलं क्लोरोफिल बघायचं आपण. क्लोरोफिल कोणत्या पद्धतीचं क्लोरोफिल आहे? क्लोरोफिलमध्ये क्लोरोफिल ए आहे, त्यात क्लोरोफिल बी नाहीच आहे, क्लोरोफिल सी आहे. आणि त्यामध्ये जॅन्थोफिल म्हणून दुसरं एक पिगमेंट आहे, जॅन्थोफिल. दिस जॅन्थोफिल पण अनेक टाईप जॅन्थोफिल आहे. सर आणि जॅन्थोफिल किती आहे, त्याचं प्रमाण किती आहे, त्या पद्धतीनं हे फिओफायसेचा कलर आहे लाईट ग्रीन कलर. सुरुवातीला म्हणजे एकदम लाईट ग्रीन कलरचे फिओफायसे पण दिसतात. लाईट ग्रीन कलर तो त्याचे शेड बघा. आणि डिफरंट शेड्स ऑफ द ब्राऊनचे डिफरंट शेडमध्ये दिसतात. हे कलर व्हेरिएशन कशामुळे आहे? इट इज बिकॉज जॅन्थोफिल म्हणजे फायकोझॅन्थिन म्हणून एक जॅन्थोफिल आहे, फायकोझॅन्थिन. त्यामध्ये हे ब्राऊन आल्गेमध्ये जॅन्थोफिल म्हणतो आपण, ते जॅन्थोफिल फायकोझॅन्थिन जॅन्थोफिल आहे.
चल सो जे फायकोझॅन्थिनचे प्रमाण कमी असेल तर ते लाईट ग्रीन कलरमध्ये येणार आहे, त्याचे प्रमाण जास्त वाढतंय ते ब्राऊन कलर येणार आहे, पुन्हा जास्त असेल तर डीप ब्राऊनमध्ये येणार आहे. असं ब्राऊन डिफरंट शेड्स ऑफ द ब्राऊन कलर या फिओपेसीमध्ये दिसते आपल्याला. इट इज बिकॉज द प्रेझन्स ऑफ द at a various level amount of the phycoxanthin. It is a brown color. Okay, so that is the pigment of the phyophyce. आता त्यामध्ये सेल वॉल बघायचं आपण, स्टोर्ड फूड मटेरियल बघायचं आहे. सो व्हॉट इज अ स्टोर्ड फूड मटेरियल आधी बघूया आपण. स्टोर्ड फूड इथं पायरनोइड वगैरे काही दिसणार नाही. द स्टोर्ड फूड दर आर टू कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे. सो व्हॉट आर द कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट? One of the complex carbohydrate is called a laminarin. Sorry. And another one is the mannitol and laminarin. These are the two stored food material that observed in the Phyophyceae group. Okay. आणि त्याच्या सेल वॉल आपण जर बघितलं, सेल वॉल इज मेड अप ऑफ सेल्युलोज तरी आहे, सेल्युलोज आणि पेक्टिन. इट ऑल्सो मेड अप ऑफ द पेक्टिन. पेक्टोज म्हटलं आपण, इथं पेक्टिन, सेल्युलोज आणि पेक्टिन त्यामध्ये आहे सेल वॉल. आणि दुसरं एक ह्या ऑर्गॅनिझममध्ये फिओफायसियामध्ये त्याचं बॉडी इज अ कवर्ड विथ, सपोज असं प्लांट बॉडी असेल तर द प्लांट बॉडी इज अ कवर्ड विथ जलॅटिनस मॅट्रिक्स. त्याच्या आउटसाईडमध्ये जलॅटिनचे एक मॅट्रिक्स म्युसिलेज मॅट्रिक्स त्याच्या सभोवती दिसते. दिस म्युसिलेज मॅट्रिक्स इज नॉन एज व्हॉट इज आल्जिन. सर म्हणून सेल वॉलमध्ये काय काय असते म्हटलं तर सेल्युलोज आणि आल्जिन त्यामध्ये असते असं म्हणतो आपण, आल्जिन. सर द कार्बोहायड्रेट टाईप ऑफ द कार्बोहायड्रेट दॅट इज आल्जिन. सो सेल वॉल हॅविंग द सेल्युलोज अँड आल्जिन. आणि त्यामध्ये डिफरंट टाईप्स त्याच्या मॉर्फॉलॉजी बघितलं आहे. युनिसेल्युलर त्यामध्ये दिसत नाही, म्हणजे मल्टीसेल्युलरसुद्धा, मल्टीसेल्युलरमध्ये ब्रांचड, सिम्बल ब्रांचड दिसतं, सिम्बल ब्रांचड अँड हायली ब्रांचड पण त्यामध्ये दिसे, हायली ब्रांचड. सर त्यातलं हायली ब्रांचड म्हटलं तर एक्टोकार्पस इथं आहे, एक्टोकार्पस एक्झाम्पल आहे, सिम्बल ब्रांचड एक्टोकार्पस. डिक्टिओटा म्हणून आहे, एक्टोकार्पस डिक्टिओटा. आणि हायली ब्रांचडसाठी आपण नेहमी एक्झाम्पल घेतो, दॅट इज अ केल्प म्हणून एक ग्रुप आहे. सर हायली ब्रांचड नियर अबाउट 100 फीट हाईटमध्ये वाढणार आहे ते केल्प त्या याच्यामध्ये येणार आहे. असं डिफरंट व्हेरिएशन त्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये रिप्रोडक्शन कसं होतं बघायचं. त्याच्या आधी त्याच्या प्लांट बॉडी आहे, त्या प्लांट बॉडीमध्ये थोडं ॲडव्हान्स्ड कॅरेक्टर्स आहे. प्लांट बॉडी त्या प्लांट बॉडीमध्ये काहीमध्ये अटॅचमेंटसाठी एक पर्टिक्युलर स्ट्रक्चर दिलेलं आहे. अटॅचमेंट दिस इज द अटॅचमेंट स्ट्रक्चर. हे दगडेमध्ये वगैरे त्या अटॅचमेंटसाठी एक पर्टिक्युलर स्ट्रक्चर दिले, दॅट इज कॉल्ड होल्ड फास्ट. हे अटॅचमेंटसाठी म्हणजे धरून बसण्यासाठी होल्ड फास्ट आहे. आणि त्याच्यामधून पुणे एक बारीक असं स्टॉक तयार झालं आहे. द स्टॉक इज नॉन एज द स्टाईप, त्याला स्टाईप म्हणतो आपण. आणि स्टाईप संपल्यानंतर पुणे लीफसारखं असं दिसते आपल्याला, मध्ये स्टोर्ड फूड मटेरियल वगैरे दिसते पण. सो दिस इज कॉल्ड फ्रॉन्ट. सो असं 3 पार्ट त्याच्या बॉडीमध्ये 3 पार्ट दिसतं, होल्ड फास्ट, स्टाईप आणि फ्रॉन्ट. म्हणजे हायर प्लांट तयार होण्याचं ते मार्गावर आहे. हायर प्लांट म्हटलं तर त्याला रूट आहे, रूट नंतर स्टम आहे, स्टम नंतर लीफ आहे, असं त्याला समान असलं. दिस इज नॉट अ लीफ, रूट एक्सेट्रा. दिस इज होल्ड फास्ट, दिस इज स्टाईप आणि दिस इज द फ्रॉन्ट. असं स्ट्रक्चर हे फिओफायसियामध्ये आपल्याला बघायला मिळतं आहे. ओके, आता त्याचं रिप्रोडक्शन कसं होतं बघायचं. रिप्रोडक्शन सर्व आल्गेमध्ये 3 टाईप रिप्रोडक्शन आहे. त्यातले एक दॅट इज द फ्रॅगमेंटेशन मेथड. इथं पण आहे फ्रॅगमेंटेशन आणि असेक्शुअल मेथड इथं पण आहे. असेक्शुअल आणि सेक्शुअल मेथड. इथं वेगळं काही नाही. फ्रॅगमेंटेशन म्हणजे तुकडं तयार होणं, त्यातून एक प्लांट तयार होतो. सेक्शुअलमध्ये ॲनिसोगमी, आयसोगमी तयार होतो. आणि सेक्शुअलमध्ये उगॅमस मेथड इथं देतो. उगॅमसमध्ये उगोनियामध्ये एक तयार होतो, उगोनिया तयार होतो, उगॅमस टाईप आहे. सो दॅट इज अ सेक्शुअल रिप्रोडक्शन इन द फिओफायसिया. आता त्यामध्ये असलेले एक्झाम्पल इज अ व्हेरी इम्पॉर्टंट एक्झाम्पल. त्यातले एक्झाम्पल दॅट इज अ डिक्टिओटा.
नेहमी दिसणारे काही एक्झाम्पल. एक्टोकार्पस, आधी आपण एक्टोकार्पस घेऊ. आपण एक्टोकार्पस जेवढे एक्झाम्पल तरी पाठांतर व्हायला पाहिजे. डिक्टिओटा, लॅमिनारी, लॅमिनारिया आणि केल्प. आपण केल्प पण इथे एक्झाम्पल, मेन एक्झाम्पल आहे केल्प, लॅमिनारिया, केल्प असं एक्झाम्पल हे फिओफेसियामध्ये येणार आहे. सो दॅट इज द फिओफेसिया. आपण नेक्स्ट रोडोफायसिया बघायचं. रोडोफायसिया म्हणजे रेड कलर्ड algae, that is known as a rhodophysia. Rhodophysia. So rhodophysia मध्ये त्याचं नेचर कसं आहे, why it is called a rhodophysia. ऑलरेडी आपण मेन्शन केलेलं आहे. रोडो म्हणजे रेड कलर, सो इट इज नॉन एस अ रेड कलर्ड algae. द algae इज अ रेड कलर्ड. तर क्वेश्चन आर रेसिंग वाय इट इज अ रेड इन कलर. त्यामध्ये क्लोरोफिल तरी आहे, क्लोरोफिल ए तरी कंपल्सरी आहे, क्लोरोफिल डी पण दिसते त्यात, क्लोरोफिल सी दिसत नाही. क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल सी हे ब्राऊन आल्गेमध्ये दिसतो. क्लोरोफिल ए आणि क्लोरोफिल डी हे रेड आल्गेमध्ये दिसणार आहे. आणि त्याच्याबरोबर आहे फायको एरिथ्रिन, फायको एरिथ्रिन, फायको एरिथ्रिन म्हणून एक रेड कलर्ड पिगमेंट आहे, म्हणून ते रेड कलरमध्ये दिसतात. फायको एरिथ्रिन हे आर टाईप फायको एरिथ्रिन. सो इट इज अपिअरिंग रेड इन कलर, सो इट इज नॉन एज ए रेड कलर्ड आल्गे. आता ह्यामध्ये स्टोर्ड फूड काय आहे, पुढचं पॉईंट आहे स्टोर्ड फूड. व्हॉट इज द नेचर ऑफ द स्टोर्ड फूड. द स्टोर्ड फूड इज नॉन एज अ फ्लोरिडियन स्टार्च. फ्लोरिडियन स्टार्च म्हणतो आपण. फ्लोरिडियन स्टार्च मेनली त्यामध्ये हे फ्लोरिडियन स्टार्च दिसतात. सर फ्लोरिडियन स्टार्च, पॉलीसल्फेट कॉम्पाऊंड पण त्यामध्ये दिसतो. सल्फेट पण स्टोर्ड फूड म्हणून तिथं काम करतात. हे स्टोर्ड फूड. आता सेल वॉल जर बघितलं, सेल वॉलमध्ये सेल्युलोज तरी आहे, सेल्युलोज आणि त्यामध्ये पेक्टिन पण तयार झालेलं आहे. सेल्युलोज आणि पेक्टिन सेल वॉलचं नेचर आहे. सो दॅट इज द जनरल आयडिया. आणि त्यामध्ये हायली ब्रांचड मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम, मल्टीसेल्युलर. आणि हे ॲक्च्युली त्याचं डिस्ट्रीब्युशन जर बघितलं आहे, इट इज अ मराईन वॉटर. मोस्टली दे आर द मराईन वॉटर. समुद्रामध्ये सर्वात जास्त दिसतं आणि रेअरली फ्रेश वॉटरमध्ये दिसतात. फ्रेश वॉटर व्हेरी रेअरली दिसतात, नाही असं म्हणता येत नाही. आणि मराईन वॉटर म्हटलं तर ब्रॅकिश वॉटर पण येणार आहे, जे समुद्र आणि नदीचे संगमस्थान. ब्रॅकिश वॉटरमध्ये पण ते दिसते आपल्याला, ब्रॅकिश वॉटर. सो दॅट इज अ डिस्ट्रीब्युशन आणि ते बॉडीचं नेचर आहे. आणि इथं सुद्धा त्याचं होल्ड फास्ट आणि ते स्टाईप आणि लॅमिनारिया असं स्ट्रक्चर दिसतंय. सो दॅट इज द रोडोफायसियाचे जनरल आयडिया. आता त्याचं रिप्रोडक्शन कसं होतं, रिप्रोडक्शनमध्ये व्हेरी इम्पॉर्टंट आहे, त्यामध्ये लोकोमोटरी ऑर्गॅन्स, कुठल्याही स्पोरमध्ये आपल्याला लोकोमोटरी ऑर्गॅन्स बघायला मिळणार नाही. सो लोकोमोटरी ऑर्गॅन्स टोटली ॲब्संट आहे. लोकोमोटरी ऑर्गॅन्स ॲब्संट. आणि रिप्रोडक्शन कसं होतं, रिप्रोडक्शन तिन्ही पद्धतीनं आहे. मगाशी आपण म्हणलेलं आहे रिप्रोडक्शन मेथड. फ्रॅगमेंटेशन मेथड आहे, व्हेजिटेटिव्ह. फ्रॅगमेंटेशन म्हणजे व्हेजिटेटिव्ह मेथड. फ्रॅगमेंटेशन मेथड त्यामध्ये असेक्शुअल आहे, असेक्शुअल मेथड आहे, नो फ्लॅजेला प्रेझेंट आणि सेक्शुअल मेथड सुद्धा त्यामध्ये आहे. पण सेक्शुअल मेथडमध्ये उगॅमस पद्धत ते वापरते. उगॅमसमध्ये म्हणून मी मगाशी सांगितलेलं आहे, उगॅमसमध्ये आपण म्हटलं ते एक्सप्लेन केलं टेक्स्टबुकमध्ये, NCERT पुस्तकामध्ये. एक नॉन मोटाईल आणि एक मोटाईल आहे. नॉन मोटाईल लोकोमोटरी ऑर्गॅन असते आणि मोटाईल लहान असते, त्यामध्ये फ्लॅजेला दिलेलं आहे. पण इथं लोकोमोटरी ऑर्गॅनचं टोटली ॲब्संट आपण इथं लिहून ठेवलेलं आहे, ते खरं आहे. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये मेल लहान असते आणि फिमेल त्याचे गॅमेट साईज मोठा असते. हेट्रोगॅमस अँड दिस युनाइटेड अँड फॉर्मिंग द जायगोट डिप्लॉइड, दिस अंडरगोईंग द मिओसिस अँड प्रोड्युसिंग द सेल. आणि त्यातून एक नवीन एक रोडोफायसिया तयार होतो. आणि दुसरं एक मराईन वॉटरमध्ये आपण म्हणले ते मराईन वॉटरमध्ये असतात. हे मराईन वॉटरमध्ये मराईन वॉटर आहे. मराईन वॉटरमध्ये समुद्र म्हटलं तर त्याचं खोल इतकं आहे, हिमालयात एवढं खोल त्याच्या आता आहे. आणि त्याच्या वरच्या बाजूला तेवढं लाईट पडणार आहे, इथे लाईट पडतात, सगळे लाईट पडते. आणि त्याच्या खाली गेले नो लाईट तिथं नाही दिसणार आहे. आणि रोडोफायसिया
दोन्हीकडे आहे. रोडोफायसिया ज्या ठिकाणी लाईट भरपूर पडते तिथं पण असते आणि लाईट नसलेलं एकदम खोलमध्ये अजिबात लाईट नसते तिथं सुद्धा हे आपल्याला या रोडोफायसिया बघायला मिळते. आणि दुसरं एक रोडोफायसिया हे वार्म रिजन त्याला जास्त आहे. हे ब्राऊन आल्गेमध्ये सुद्धा ना वार्म एरिया जे टेम्परेचर थोडं आहे तिथं सर्वात जास्त ते रोडोफायसियामध्ये बसते. ते रोडोफायसिया डिस्ट्रीब्युटेड इन द एरिया वर द टेम्परेचर इज अ लिटिल मोर, म्हणजे वार्म टेम्परेचर त्याला जास्त आवडते. वार्म टेम्परेचर, वार्म पाणी, ते पाणीमध्ये थोडं टेम्परेचर आहे त्या ठिकाणी हे रोडोफायसिया सर्वात जास्त आपल्याला बघायला मिळते. आता त्यामध्ये काही एक्झाम्पल्स बघूया आपण. पॉलिसिफोनिया इट्स अ व्हेरी गुड एक्झाम्पल, नेहमी आपण घेतो एक्झाम्पलमध्ये पॉलिसिफोनिया हा एक एक्झाम्पल आहे. पॉलिसायफोनिया म्हणतात, पॉलिसिफोनिया. आणि दुसरं एक एक्झाम्पल पोरफायरा दुसरं एक एक्झाम्पल आहे. आणि थर्ड एक्झाम्पल आणि फोर्थ एक्झाम्पल ऑलरेडी आपण आधी मेन्शन केलं होतं, ते इकॉनॉमिक इम्पॉर्टन्समध्ये, दॅट इज ते आकार तयार करणार आहे. जेलिडियम अँड ग्रासिलेरिया हे दोनमध्ये ग्रासिलेरिया आणि जेलिडियम ह्यामधून आगार तयार होतो. या रेड आल्गे आहे ऑलरेडी आपण म्हटलेलं आहे, पोरफायरा आणि पॉलिसिफोनिया. सो दिस आर द एक्झाम्पल फॉर द रोडोफायसिया. सो दॅट इज द डिफरंट ग्रुप्स ऑफ द आल्गे. आता आपण एक चार्ट तयार करायचं आहे. हे चार्टमध्ये त्याचे समरी आहे, आल्गेचे डिफरंट ग्रुप आहे ना, त्याच्या समरी पुस्तकामध्ये दिलेलं आहे. त्या चार्टमध्ये काय काय कॉलम्स येणार आहे. एक क्लास आहे. हे क्लासमध्ये 3 क्लास आहे. त्यातले एक क्लास क्लोरोफायसिया यामध्ये येणार आहे. आणि दुसरे एक क्लास आहे फिओफायसिया आणि थर्ड क्लास आहे रोडोफायसिया. ठीक आहे. आता नंतर त्याच्या कॉमन नेम घ्यायचं. कॉमन नेम म्हणजे साधं नाव काय आहे, कॉमन नेम काय आहे. कॉमन नेम इज क्लोरोफायसिया इज नोन एज द ग्रीन आल्गे. इट इज नोन एज द ग्रीन आल्गे. दिस इज नोन एज द ब्राऊन आल्गे आणि दिस इज नोन एज द रेड आल्गे. सर असं कॉमन नेम आहे. आता त्यामध्ये स्टोर्ड फूड काय आहे. स्टोर्ड फूड क्लोरोफायसिया असेल तर स्टार्च, पायरेनॉइड म्हणतो आपण, पायरेनॉइडमध्ये स्टार्च असतं आणि प्रोटीन पण असते त्यात. आणि फिओफायसियामध्ये लॅमिनारिन अँड मॅनिटोड, दिस आर द स्टोर्ड फूड मॅनिटोड. आणि रोडोफायसियामध्ये फ्लोरिडियन स्टार्च हे स्टोर्ड फूड आहे. हे आपल्याला लिहिता आले पाहिजे स्टोर्ड फूड. आता नंतर त्याचं सेल वॉल आपण बघूया. द सेल वॉल इज मेड अप ऑफ द सेल्युलोज, मेनली सेल्युलोज आहे. आणि इट इज सेल्युलोज प्लस पेक्टिन तयार झालेले आहे. आणि इथं सेल्युलोज आणि काहीमध्ये तिथं सल्फेट कॉम्पाऊंड पण तयार झालेलं आहे. सल्फेट सेल्युलोज अँड पेक्टिन इथं सेल्युलोज आणि पेक्टिन. रोडोफायसियामध्ये सेल्युलोज आणि पेक्टिन घ्यायचं. इथं पेक्टिनच्या ठिकाणी आपण आल्जिन घेतलं, मग असे ते बदललेलं आहे आल्जिन पेक्टिन. आणि इथं नंबर ऑफ फ्लजेल्ला असतं आणि त्याचं डिस्ट्रीब्युशन किती आहे. इथं फ्लजेल्ला 2 to 8 फ्लजेल्ला दिसणार आपल्याला. आणि ऑल इक्वल लेंथ सर्व फ्लजेल्ला इक्वल लेंथमध्ये आहे. इथं 2 फ्लजेल्ला अनइक्वल लेंथ आणि कुठं बसवलेलं आहे, लॅटरल साईडमध्ये ते बसवलेलं आहे, लॅटरल साईड. आणि इथं फ्लजेल्ला ॲब्सेंट आहे, नो इट इज नील, टोटली ॲब्सेंट आहे. हॅबिटेट जरा बघितलं आपण, हॅबिटेटमध्ये दिस इज द फ्रेश वॉटर, सर्वात जास्त फ्रेश वॉटरमध्ये. दिस इज द मराईन वॉटरमध्ये सर्वात जास्त. आणि दिस इज द मराईन वॉटर, व्हेरी रायरली फ्रेश वॉटर, दॅट इज द हॅबिटेट. सो दिस इज द चार्ट. असं एक चार्ट NCERT पुस्तकामध्ये दिलेला आहे. हे चार्ट आपण जरा नीट बघून ते समरी जरा पाठांतर केले तरीसुद्धा हे 3 क्लास आपण अभ्यास केल्यासारखंच आहे. आणि या क्लास संदर्भात लिहा म्हटलं तर एवढं कॅरेक्टर लिहायचं आहे. आणि ह्या क्लासची माहिती लिहा म्हटलं तर एवढं लिहायचं. NCERTमध्ये हेच प्रश्न विचारणार आहे. आणि नंतर आपण पाहिजे असेल तर वाढू शकते एक्झाम्पल त्या ठिकाणी 3 एक्झाम्पल घ्यायचे, ते वाढू शकते. चार्ट लेंथ साईज वाढू शकते आपण. सो दॅट इज द
चॅप्टर नंबर 2मध्ये पार्ट सेकंडमध्ये असलेले आल्गेचं आपण जरा थॅलोफाइटा ह्याची आपण माहिती आता पूर्ण घेतलेलं आहे. आणि नेक्स्ट पिरियडमध्ये नेक्स्ट लेक्चरमध्ये आणि पार्ट 3मध्ये आपण प्रायोफाइटा आणि पुन्हा टर्डोफाइटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म असं हे टॉपिक आपण कव्हर करणार आहे.